नाही, आदित्य ठाकरे किंवा उद्धव ठाकरेजी भारत जोडो यात्राला गेले तर काही नवल नाही आहे। हे 2.5 वर्षापूर्वीच गेले आहे। 2.5 वर्षापूर्वीच शरद पवार साहेबांच्या जादू टोण्यामध्ये ते अटकले आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादीचे विचार हे उद्धव ठाकरेजींनी 2.5 वर्षापूर्वीच स्वीकारले आहे। त्यामुळं ते भारत जोडो यात्रा घेतली काय आणि राहुल गांधीजींना घरी बसून चहा पाणी घेतला काय आणि रात्रीचं जेवण घेतलं काय आणि भारत जोडो यात्रा मातोश्रीवरही गेली काय, तरी काही फरक पडत नाही। मला वाटतं ते काही करू शकतात। मताच्या राजकारणाकरता उद्धव ठाकरेजी काहीही करू शकतात असा आमचा अंदाज आहे। नाही हो, आता मी सातत्याने नंदुरबार, भिवंडी, ठाणे, मीरा भाईंदर या ठिकाणी गेलो। या आठवड्यात 4 जिल्ह्यात जाऊन आलो। अनेक काँग्रेसचे कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला। नॅशनल लेवलचा, केंद्रीय लेवलचा, उद्या आपल्या स्वतःला सर्वसर्वा समजणारे काँग्रेसचा नेता राहुल गांधीजी जर महाराष्ट्रात आहे तर काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते भाजपमध्ये काय येत हा प्रश्न आहे। आणि त्यांच्या यात्रेचं परसेप्शन काय, यात्रेमुळं काँग्रेसमध्ये उलटं नाराजी, म्हणजे कार्यकर्त्यांना असं वाटतं की ही यात्रा हायजॅक केली गेली आहे। म्हणजे अशोक चव्हाण आपल्या त्या ठिकाणी मुलीकरता प्रयत्न करताय, आपला आपले नेते आपापल्या मुलांना प्रोजेक्ट करताय, तर आत्ता लहान कार्यकर्त्यांना असं वाटायला लागलं की राहुल गांधींनी जी यात्रा काढली आहे हे नेत्यांचे पुरं काँग्रेसमध्ये नेते बनण्याकरता काढली आहे असं महाराष्ट्राचं चित्र उभं झालं आहे। ज्या भागात बघा त्या भागात नेत्यांचे मुलं युवक काँग्रेसच्या नावाने त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपल्याला हे भारत जोडो यात्रेचं संपूर्ण मॅनेजमेंट करताना दिसत आहे। आणि प्रचंड मागच्या 2.5 वर्षात कमवलेला पैसा हा या भारत जोडो यात्रेवर खर्च होतो आहे। म्हणजे जो भ्रष्टाचार 2.5 वर्ष केला त्या भ्रष्टाचाराचा पैसा भारत जोडो यात्रेवर नेत्यांचे पोरं करतायत। आणि त्यामुळं मला वाटतं की यात्रेमध्ये केवळ नेत्यांनी हायजॅक केली आहे, मोठ्या प्रमाणावर पैसा करून लोक जमा करतायत आणि याकरता खऱ्या अर्थाने ही भारत जोडो यात्रा काँग्रेसच्या मूळ कार्यकर्त्या या कामाची नाही आहे। काँग्रेसचे मूळ कार्यकर्ते रोज भाजपमध्ये प्रवेश घेत आहे। नंदुरबारच्या 2 नगरसेवकांनी काल प्रवेश घेतला। सरकारमधले मंत्री मोदी आक्षेपार्य कुणावरही टीकाटिप्पणी करू नये, साधारण या गोष्टी पाळल्या गेल्या पाहिजे, तर मुख्यमंत्री या प्रकरणात लक्ष घालतील अशी अपेक्षा आहे। पवार कुटुंबियांवर आरोप केले तर मोठं होता येतं, या उद्देशाने तर असे आरोप होत नाहीत अशी चर्चा आहे। नाही, पवार कुटुंबावर आरोप करण्याकरता अनेक जागा आहेत, अनेक विषय आहेत। कुठल्या महिलेवर आक्षेप या पद्धतीने आक्षेपार्य, साधारणतः सुप्रिया सुळेबद्दल जे बोलण्यात आलं ते बोलू नये, पण राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पद्धतीने याचा याबद्दलचा मोठ्या प्रमाणावर जनाक्रोश करत आहे, थोडी यापूर्वीची बॅक हिस्ट्री बघितली तर महाराष्ट्रामध्ये अनेक महिलांच्या बाबतीत महाविकास आघाडी सरकार असताना यापेक्षाही आक्षेपार्ह वक्तव्य सोशल मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलं, कधी मीडियाच्या माध्यमातून करण्यात आलं। जेलमध्ये असलेले संजय राऊतही या अनेक वेळा आक्षेपार्ह बोलले। त्यामुळं सर्वांनी जे पाळलं पाहिजे, महाविकास आघाडी सरकारच्या काळातसुद्धा आम्ही सांगायचो की महिलाबद्दल आक्षेपार्ह विधाने करू नका। त्यामुळं अब्दुल सत्तारांनी केलेलं विधान तर मान्यच नाही आहे, पण यानंतर अशी कृती होणार नाही आणि सर्वांनीच हे पाळलं पाहिजे असं मला वाटतं। ते मंत्री असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना 50 प्रकरण सांगतोय की महिलांचे अपमान झाले आणि तिनेही पक्ष मिळून ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या महिला नेतृत्वावर आणि या राज्यातल्या अनेक महिलांवर त्यांनी अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये टीकाटिप्पणी केली, सोशल मीडिया जर बघितला, उघडून बघितला तर स्वतःच्या हँडलवरनं राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस आणि शिवसेनेच्या हँडलवरनं, उद्धव ठाकरे गटाच्या हँडलवरनं खूप काही त्या ठिकाणी वाईट लिहिण्यात आलं, अधिकृत कार्यकर्त्यांनी लिहिलेलं आहे आणि त्यामुळं आता त्यात मागं जाऊ नका। मात्र पुढं या महाराष्ट्राची संस्कृती जोपासली पाहिजे याची मात्र काळजी घेतली पाहिजे। नाही, राष्ट्रवादी काँग्रेसनी काय त्यांचा पक्ष चालवायचा त्यांचा प्रश्न आहे,
पण कोणत्याही महिलेबद्दल महाराष्ट्राच्या सर्व नेत्यांनी संस्कारमय वागलं पाहिजे. कोणीही किती वय असेल तरी महिलाचा हा सन्मानच केला पाहिजे. महिला सन्मानाच्या आपण गोष्टी नुसत्या करू नये, महिलाचा सन्मानच केला पाहिजे. या महाराष्ट्राची संस्कृती अशीच आहे, त्या संस्कृतीला कोणी तळा देऊ नये असं मला वाटतं. आणि त्यामुळं आम्ही सर्व महिलाचा सन्मान करणारे कार्यकर्ते आहोत, कुठेही असे या गोष्टीचं समर्थन करणार नाही.